हॅलो, गुड आफ्टरनून गाईज. आज मी तुमच्यासाठी आणलं आहे, बघूनच तुम्हाला कळेल. मी छान बांगड्यांचं म्हणजे बेंगल्सचं कलेक्शन आणलेलं आहे. त्याच्यामध्ये 2 प्रकार आहेत. ते सीझर स्टोनमध्ये आहेत, साऊथ इंडियन टाईपमध्ये आहेत. ही ज्वेलरी समथिंग सीझर स्टोनमध्ये पाहू शकता तुम्ही. किती सुंदर असे खड्यांचे हे बांगड्या आहेत. त्यानंतर ही एक डिझाईन आहे, ही पण खूप सुंदर आहे. जस्ट हे पहा, रुबी स्टोनमध्ये आहे. चार पीस आहेत, खूप सुंदर दिसतात घातल्यानंतर हातामध्ये. त्यानंतरचं कलेक्शन आहे जे की आता मोस्ट ऑफ साऊथ इंडियन बँगल्स तुम्ही पाहताय ऑनलाईन सगळीकडे. त्यातलीच ही एक डिझाईन आहे माझ्याकडे. रुबी स्टोन आणि खूप पॅक केलेलं आहे, जेणेकरून हे स्टोन पडणारही नाही. डेली यूज करू शकता. आयदर तुम्ही फंक्शनमध्येही हे या बांगड्या यूज करू शकताय. खूप सुंदर दिसतात पहा. ह्या बांगड्यांची प्राइस आहे ₹550. 4 बँगल्स आहेत 550ला. आणि ह्या बांगड्यांची प्राइस आहे ₹370. ₹370 4 बँगल्स. दोन्ही सेम डिझाईन्स येते. फक्त थोडंसं त्याच्यामध्ये 3 असे एकामागे एक स्टोन लावलेले आहेत. आणि ह्याच्यामध्ये थोडंसं हा पिंकवाला जो आहे तो मोठा स्टोन घेतलेला आहे. त्याच्यामुळे हे डिझाईन जरा वेगळी दिसते. पाहू शकता तुम्ही. ₹370. बांगड्या आवडल्या असतील, व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच न्यू कलेक्शन्स मी घेऊन येतील. थँक्यू.